धर्मवीर शंभूराजे. जिजाऊंचे संस्कार छत्रपतींचे विचार. जिजाऊंचे संस्कार छत्रपतींचे विचार. स्वराज्याचा आधार म्हणजे शंभू. सईबाईंच्या उदरात धाराऊंच्या पानात. सईबाईंच्या उदरात धाराऊंच्या पानात. पुरंदरच्या मातीत जन्मलेला इतिहास म्हणजे शंभू. लेखला बुधभूषण कवितेची जाण. लेखला बुधभूषण कवितेची जाण. कवीचं निर्मळ मन म्हणजे शंभू. मराठा साम्राज्याला रणांगणातील समशेरीला. मराठा साम्राज्याला रणांगणातील समशेरीला. महाराष्ट्राच्या मातीला पडलेलं तेजस्वी स्वप्न म्हणजे शंभू. टोपीकरांच्या धूर्तपणाला पोर्तुगीजांच्या इच्छेला. टोपीकरांच्या धूर्तपणाला पोर्तुगीजांच्या इच्छेला दिल्लीच्या तख्ताला लावलेला सुरुंग म्हणजे शंभू. येसुबाईंचा त्याग संघर्षाची आग. येसुबाईंचा त्याग संघर्षाची आग. तुळापूरच्या मातीत स्वराज्याला आलेली जाग म्हणजे शंभू. शब्दांकन जितेंद्रदादा तेलवणे. वाचन शिवव्याख्याती कुमारी सायली प्रमोद भोसले.